नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातल्या बोर्डाच्या परीक्षेसाठीच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती आपण अभ्यासत आहोत। पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 1 सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय ह्या प्रकरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नांविषयीची माहिती पाहिली। आज आपण प्रकरण क्रमांक 2 उपयोगिता विश्लेषण ह्या प्रकरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासूया। मित्रांनो, यामध्ये मी पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की बोर्डाचे महत्त्वाचे प्रश्न आपण असे पाहत आहोत की त्या प्रश्नांचा अभ्यास केल्यावरती बरेचसे प्रश्न त्याच्यात कव्हर होतात आणि तुम्हाला फक्त हेच प्रश्न सोडवता येतील असं नाही, तर ह्या प्रश्नांबरोबरच इतरही जे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले गेले त्या प्रकरणावरती तर त्याचीही उत्तरं लिहिता येतील। अशा पद्धतीच्या काही प्रश्नांचे सिलेक्शन करून आपण प्रश्नांचे आणि प्रकरणांचा अभ्यास करणार आहोत। त्यापूर्वी आपण तुम्ही कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करणार आहात त्या संदर्भातला एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, तो व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रकरण निवडा आणि त्या प्रकरणातल्या मी सांगितलेल्या प्रश्नांचा अभ्यास करायला सुरुवात। मित्रांनो, हे प्रथम आपण जे व्हिडिओ अभ्यासत आहोत हे पास होण्यासाठी इम्पॉर्टंट असलेल्या प्रश्नांवरती आधारित असलेले प्रश्न आहेत। यानंतर 90 पेक्षा जास्त मार्क मिळवायचे असतील तर कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा या संदर्भातले देखील काही वेगळे प्रश्न मी एक्स्ट्रा अजून तुम्हाला याच्यात भर घालून देणार आहे। ते प्रश्न जे जास्त मार्क मिळवणार आहेत विद्यार्थी, ज्यांना जास्त मार्क मिळवायचे अशा विद्यार्थ्यांनी करण्यासाठीचे आहेत। जर तुमचे हे प्रश्न झाले तर तुम्ही देखील त्या प्रश्नांचा अभ्यास करू शकता। चला तर मग आज सुरू करूयात इम्पॉर्टंट महत्त्वाच्या प्रश्नांच्या अभ्यासाला। मित्रांनो, पहिल्या प्रकरणासारखाच आपण पहिला प्रश्न या ठिकाणी विचारात घेतलेला आहे, फरक स्पष्ट करा। फरकांचा प्रश्न करतोय कारण फरकांचे काही महत्त्वाचे ठराविक फरक आहेत की जे तुम्ही केले तर त्यापैकी एखादा फरक परीक्षेला नक्की त्यामध्ये विचारला जाऊ शकतो। या प्रकरणातला कोणता फरक महत्त्वाचा आहे तर पहिला फरक मी या ठिकाणी घेतलाय स्थल उपयोगिता आणि काल उपयोगिता यांच्या संदर्भात असलेला फरक आहे। हा फरक आपण सोडवत असताना 2 मार्कासाठीचा फरक असल्याने हा प्रश्न आपण कसा सोडवणार तर प्रथम तुम्हाला या फरकाची अर्थ आणि व्याख्या यापैकी एक मुद्दा लिहिणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी 1 मार्क आहे। इतर अजून 2 मुद्दे आपल्याला लिहिणं गरजेचे आहे। 2 प्रश्न कोणते लिहिणार आहात, 2 मुद्दे कोणते लिहिणार आहात तर या उपयोगितांची निर्मिती कशी होते हा एक मुद्दा आपल्याला घेता येईल आणि एक उदाहरण घेता येईल। असे 3 मुद्दे आपले फरकांचे कंप्लीट झाले की 2 गुण त्याला मिळते। ठीक आहे, म्हणजे मुद्देही कोणते लिहायचे हे पण तुम्हाला मी ह्या प्रश्नांबरोबर सांगतोय, त्यामुळे तुमचा बराचसा अभ्यास करायला तुम्हाला सोपी होणार आहे, मदत होणार आहे। दुसरा फरक पाहूया। दुसरा फरक आहे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेच्या संदर्भातला फरक। याही फरकाची सुरुवात आपल्याला करायची आहे अर्थ आणि व्याख्यापासून, कारण त्याच्यासाठी 1 मार्क आहे। इतर मुद्दा कोणता लिहाल, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेच्या संदर्भातला दोघांचा संबंध कसा आहे, एकमेकांशी संबंध कसा आहे तो तुम्ही सांगू शकता। त्यानंतर ह्या दोघांची मूल्य कशी असतात ते सांगू शकतात। काही वेळेस तुम्हाला दोघांच्या आकृत्या देखील काढता येतील कारण दोघांचे वक्र वेगवेगळ्या पद्धतीचे हे पण सांगता येतात। तुमच्यावर डिपेंड आहे कुठला मुद्दा घ्यायचा, पण 3 मुद्दे असले पाहिजेत। ओके, यानंतर पुढचा इम्पॉर्टंट फरक ह्या प्रकरणामध्ये तुम्ही म्हणालात तर कोणता असेल तो तिसरा फरक आहे उपयोगिता आणि उपयुक्तता। ज्या संकल्पना थोड्याशा वेगळ्या आहेत पण आपल्याला सारख्याच वाटतात त्यांच्या संदर्भातली ही कन्सेप्ट आहे। तर हा एक महत्त्वाचा फरक आपण विचारात घेऊयात। याचाही सुरुवात आपल्याला अर्थ आणि व्याख्यापासून करायचं कारण त्याच्यासाठी 1 मार्क आहे। इतर आपल्याला 2 मुद्दे अपेक्षित आहेत। दुसरे 2 मुद्दे आपण या दोघांचा संबंध कसा आहे हे आपण सांगू शकतो आणि एक उदाहरण देऊन हा फरक आपण क्लिअर करू शकतो। इथं आपल्याला 1 मार्क मिळतील। इथं हा फरक क्लिअर होईल। 3 फरक पाहिले तर 3च फरक दिलेत मी। याच्या व्यतिरिक्त इतर राहिलेले फरक तुमचे ह्या बाकीच्या उरलेल्या प्रश्नांमधून होतील। दुसरा प्रश्न आपण इम्पॉर्टंट पाहूयात। खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा। पहिला प्रश्न, या प्रश्नामध्ये इम्पॉर्टंट सीमांत उपयोगिता व किंमत संबंध स्पष्ट करा। मित्रांनो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, किंमत आणि सीमांत उपयोगितेचा संबंध, कारण वेगळी कन्सेप्ट थोडीशी ह्या वर्षीच्या नवीन सिलेबसमध्ये ॲड केलेली असल्यामुळे त्याचा विचार करणं गरजेचं आहे। दोघांचा संबंध स्पष्ट करायचे 3 मुद्दे आहेत, त्याच्यामध्ये 3 प्रकारचा संबंध आहे, तर तो 3 स्थिती त्याच्यातल्या विचारात घेऊन जर स्पष्टीकरण केलं तर 4 गुण तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील। आधी थोडा संबंध सांगायचा आणि त्या संबंधानुसार 3 स्थिती ज्या निर्माण होतात त्या स्पष्ट करायच्या। यानंतर पुढचा इम्पॉर्टंट क्वेश्चन तो म्हणजे
उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा। उपयोगितेचे प्रकार या ठिकाणी मी दीर्घोत्तरी सारखा प्रश्न म्हणून या ठिकाणी 4 मार्कामध्ये घेतलाय। याचं कारण आहे उपयोगितेचे जे प्रकार आहेत 6 प्रकारांचा तुम्ही जर इथे व्यवस्थित अभ्यास केला तर ह्या प्रकारांवरती फरक जरी विचारला तर हे 6 प्रकार येत असतील तर तुम्ही तिकडेही फरकांमध्ये त्याचा माहिती सहज लिहू शकाल। म्हणून मी फरकांचा एक प्रश्न या ठिकाणी घेतलाय। फरकांवरती काहीतरी प्रश्न असणारच आहे म्हणून तुमचा हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे। 4 मार्कासाठी जर प्रश्न याच्यावरती विचारला उत्तर कसं लिहिणार? सुरुवातीला उपयोगितेची व्याख्या लिहा आणि मग जे 6 प्रकार आहेत त्या 6 प्रकार लिहायचे। प्रत्येक प्रकारामध्ये त्याची प्रकाराची व्याख्या आणि एक उदाहरण द्यायचे, बस एवढेच लिहायचं। यासाठी 4 गुण मिळतील। यानंतर पुढचा इम्पॉर्टंट क्वेश्चन या प्रकरणातला एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेचा संबंध महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो। जर 4 मार्कांसाठी जर प्रश्न विचारण्यात आला तर हा प्रश्न या ठिकाणी 100% येऊ शकतो, एवढा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे। एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेच्या संबंधांवरती कसा सोडवाल? सुरुवातीला दोघांच्या व्याख्या लिहा। एकूण उपयोगिता म्हणजे काय, सीमांत उपयोगिता म्हणजे काय, दोघांच्या व्याख्या लिहा। त्यानंतर पुढचा मुद्दा तुम्हाला संबंध स्पष्ट करायचा आहे। त्यासाठी तक्ता आहे, आकृती आहे, दोन्हीही शेजारी शेजारीच काढा। तक्ता काढा, आकृती काढा आणि तक्ता आणि आकृती काढली की त्याच्या खाली ह्या दोघांचे 4 मुद्द्यांद्वारे संबंध स्पष्ट करायचे, 4 गुण मिळून जातील। ओके, वेगवेगळे तक्ता काढून आकृतीचं स्पष्टीकरण वेगवेगळे करण्याची गरज नाही, दोन्ही शेजारीच काढायचे, तक्त्यावरून आकृती काढायची आणि मग एकदाच स्पष्टीकरण करायला घ्यायचे संबंधानं। यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न ह्या प्रकरणामध्ये आहे तो म्हणजे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांतचे उपयोग स्पष्ट करा। ॲक्च्युली हा प्रश्न देखील 25% सिलेबसमधून कमी करण्यात आला असेल, त्याच्यामुळे याच्यावरती अभ्यास करण्याची गरज नाही। जर सिद्धांत विचारला तर मात्र तुम्हाला सिद्धांत स्पष्ट करावा लागेल आणि उपयोग मर्यादा यांच्या संदर्भातला जर प्रश्न असेल तर तो प्रश्न होता। ओके, यानंतर दीर्घोत्तरी प्रश्न पाहूयात। ह्या प्रश्नावरती जर दीर्घोत्तरी प्रश्न विचारायचा झाला तर कोणता दीर्घोत्तरी प्रश्न तयार होतो हा एक महत्त्वाचा पार्ट आहे। 8 मार्कासाठीचे दीर्घोत्तरी प्रश्न आहे, तर याच्यावरती जर विचारला तर कोणता प्रश्न तुम्ही करून ठेवाल? घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत गृहीतांसह किंवा अपवादांसह स्पष्ट करा, हा प्रश्न असेल। मग हा जर प्रश्न विचारला तर कसा सोडवाल? नियम म्हटला की आपल्याला माहिती आहे 4 मुद्दे अपेक्षित असतात। प्रस्तावना नियमाची त्यासाठी 1 गुण असतो, नियम लिहा त्याच्यासाठी 1 गुण असणार आहे। तक्त्याद्वारे त्याचं स्पष्टीकरण केलं की त्याच्यासाठी 1 गुण असेल। आकृती आणि त्याचं स्पष्टीकरण करावं लागेल त्याच्यासाठी 1 गुण असेल। आणि मग गृहीतांसह स्पष्टीकरण म्हटलंय, दोघांचे स्पष्टीकरण म्हणजे तक्त्याचं आकृती त्याच्यासाठी एक सेपरेट वेगळे गुण असतात म्हणून ते मी सेपरेट दाखवलेत। आणि त्याच्यानंतर गृहीत विचारले तर गृहीतांसाठी उरलेले 3 मार्क, अपवाद विचारले तर अपवादांसाठीचे 3 मार्क। अशा पद्धतीने कुठलाही गृहीत किंवा अपवाद विचारू द्यात त्याच्यासाठी 3 मार्क असणार। हे प्रश्न तुम्हाला करून ठेवायचे आहेत। यानंतर मित्रांनो पुढचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ह्या प्रकरणावरचा आणि शेवटचा प्रश्न म्हणूयात आपण ह्या प्रकरणामध्ये असलेला उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा। हा जर दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये प्रश्न विचारण्यात आला तर उत्तर कसं लिहिणार? सुरुवातीला उपयोगितेचे वैशिष्ट्य विचारले तर उपयोगितेची व्याख्या लिहा, त्यानंतर वैशिष्ट्यांचं स्पष्टीकरण करायचं। 8 मार्कासाठी प्रश्न असेल तर 8 मुद्द्यांचं स्पष्टीकरण अपेक्षित आहे, त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा किती जास्त? 1-2 मुद्दे एक्स्ट्रा लिहायचे, स्पष्टीकरण करायचं आणि उरत असतील काही मुद्दे तर त्यांचे फक्त पॉईंट लिहायचे। अशा पद्धतीने उत्तर लिहायची एक पद्धत। ॲक्च्युली मी हे स्वाध्यायांचा जेव्हा प्रश्न घेतला सोडवायला तेव्हा तुम्हाला प्रत्येक स्वाध्यायातील प्रश्नांची उत्तरं सांगत असताना हे सगळं स्पष्ट केलं की हा प्रश्न दीर्घोत्तरीत विचारला तर बोर्डाला आल्यानंतर तुम्ही उत्तर कसं लिहायचं, इथं प्रश्न आलाय तर याचं उत्तर बोर्डासाठी असेल तर कसं लिहायचं, ते तुम्ही स्वाध्यायाचे प्रश्न प्रत्येक प्रकरणाचे पहा। हे सगळे प्रश्न स्वाध्यायांमध्ये आपण सोडून दिलेले आहेत, तिथे जाऊन जर तुम्ही त्यांची उत्तरं पाहिली हा प्रश्न कसा सोडवायचा ते तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल। अशा पद्धतीने मित्रांनो प्रकरण 2 उपयोगिता विश्लेषण याच्यावर आधारित असलेले इम्पॉर्टंट महत्त्वाचे क्वेश्चन, एवढे क्वेश्चन केले तर उपयोगितेवरती आधारित असलेले 80 ते 90% प्रश्न तुम्ही सहज सोडू शकाल ह्या प्रकरणावरती विचारले। हे प्रकरण देखील 10 मार्काला 80 ते 90% म्हणजे 8-9 मार्काचे प्रश्न तुम्ही सहज सोडू शकणार जर एवढ्या प्रश्नांचा तुम्हाला अभ्यास झालेला असेल, येत असेल, उत्तरं माहिती असतील तर नक्की तुम्ही ह्या प्रश्नांची
त्या ठिकाणी उत्तर लिहू शकणार आहे। ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर लिहा। यापूर्वी आपण प्रकरण 1च्या संदर्भामध्ये असेच व्हिडिओ अपलोड केला होता, तो जर पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ पहा आणि जर इम्पॉर्टंट वाटत असेल, महत्त्वाचा वाटत असेल हे व्हिडिओ तर आपल्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इम्पॉर्टंट क्वेश्चन माहिती होऊ द्या। मित्रांनो, माझ्या कॉलेजमध्ये असलेल्या, माझ्याकडे शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना तर ह्या प्रश्नांची माहिती आहेच आहे, परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला ह्या प्रश्नांची माहिती झाली पाहिजे, जेणेकरून त्यांना परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने उत्तर लिहिता येते। म्हणून हा एक वेगळा प्रयत्न करतोय। हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये जरूर लिहा आणि ह्यामधून तुम्हाला काय व्यवस्थित समजलं हेही कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्या कमेंट वाचल्यानंतर त्याच्यातून उपयोग होतो। हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत की नाही, महत्त्वाचे क्वेश्चन आहेत की नाही हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, पाहायचं असेल तर 2021 साठीचे मी इम्पॉर्टंट क्वेश्चन तयार केले होते। त्यानंतर 12वी बोर्डाचे फक्त 2021 मध्ये ऑक्टोबर महिन्यात एक परीक्षा झाली आणि ते परीक्षा जी झालेली आहे त्याची प्रश्नपत्रिकाही आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केली, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पाहिलेली आहे। तर ती प्रश्नपत्रिका पहा आणि मी 2021 मध्ये तयार केलेले इम्पॉर्टंट क्वेश्चन पहा, दोन्हींमध्ये किती प्रश्न मी सांगितलेल्या प्रश्नांमधले आलेले आहेत ते एकदा चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल की 2022 साठी मी हे क्वेश्चन सांगतोय तर हे क्वेश्चन तेवढे इम्पॉर्टंट असतील का, याच्यातले प्रश्न येतील का हेही तुम्हाला कळेल।